वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। इथे ज्या टाकीचं काम चालू आहे ती आहे 14 फूट डायमीटरची आणि 4 फूट उंची. अंदाजाने 20,000 लिटर पाणी याच्यामध्ये राहील. आणि ही टाकी फेरोसिमेंटची आहे, विदाऊट सांगाडा वापरता केली. ही सांगाडा न वापरता कशी काय करता येते याचं प्रशिक्षण इथल्या 35-40 कढियांना देण्यात येत आहे. त्याचबरोबर एक 1400 लिटरची टाकी फेरोसिमेंटचीच बांधणार आहोत की ती स्टील न वापरता देखील ती उभी राहू शकेल. आणि ते काय कसं चाललं आहे याची आत्ता इथे हे चालू आहे, प्रोसिजर चालू आहे. हां, उभ्या आडव्या स्टीलच्या साह्याने प्रथम सांगाडा तयार करण्यात आला आहे आणि खालच्या बाजूला आता वेळमेश जी आहे ती पसरण्याचं काम चालू आहे. ती वेळमेश पसरून झाल्यानंतर आतल्या बाजूला चिकनमेश आणि वेळमेश दोन्ही बाजूला लावलेली ती लावण्याची, बाहेरच्या बाजूनी परत चिकनमेश लावून येईल आणि मग त्याच्यावरती सिमेंट आणि रेती 1:3 या प्रमाणात घेऊन त्यांनी लिंपलं जाईल. आणि ते लिंपलेलं क्युरिंग 8-1 दिवस झाल्यानंतर आतून बाहेरून प्लास्टर केलं की टाकी ती पाणी साठवण्याकरता तयार. इथे जमिनीखालची एक 10,000 लिटरची टाकी बांधण्याचं काम चालू आहे. त्याचा वरचा आकार 5 मीटर बाय 3 मीटर आहे आणि खाली 3 मीटर बाय 1 मीटर आणि बाजूचा स्लोप हा 1:1 या प्रकारे. अशा प्रकारे खोदाई करून इथे जमीन ही मुरूम चांगली असल्याकारणाने याच्यावरती फक्त सिमेंटचा छटका मारून त्याच्यावरती चिकनमेश आणि वेळमेश ठेवली जाईल आणि त्याच्यावरती फक्त 1:3 या प्रमाणात सिमेंट रेती घेऊन फक्त प्लास्टर केलं जाईल. आणि चिकनमेश आणि वेळमेश सर्वत्र असल्याकारणाने प्लास्टरला क्रॅक जाणार नाहीत आणि पाणी साठवण्याची टाकी होऊ शकेल. हा एक प्रकार झाला. याच प्रकारे जे काही अन्य वनस्पतीजन्य धागे उपलब्ध आहेत, सध्या आपल्याकडे कोकणामध्ये नारळाचा काथ्या मिळतो, आंबाडीचे धागेही मिळतात. तसेच अनेक जे काही वनस्पतीजन्य धागे असतील ते जर का अंदाजाने आपण 200 ग्रॅम्स पर स्क्वेअर मीटर हे आहे, म्हणजे ह्या टाकीत साधारणतः
30 ते 40 स्क्वेअर मीटर एवढे लागतील. ते जर का पसरले आणि त्याच्यावरती जर का एकाच तीन या प्रमाणात घेऊन प्लास्टर केलं तरी देखील अतिशय कमी खर्चामध्ये म्हणजे वनस्पतीजन्य धागे वापरून ₹1 लिटरमध्ये ही टाकी पूर्ण होऊ शकते. चिकन मेश आणि वेळमेशची थोडी महाग पडेल. खड्डा करण्यात आलेला आहे. या इथे नैसर्गिक धागा कुंभ म्हणून जो प्रकार इथे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये उपलब्ध आहे त्याचे धागे इथे आणलेले आहेत आणि त्या धाग्यांच्या साहाय्याने म्हणजे प्रथम खड्डा करण्यात येईल. खड्डा केल्यानंतर त्याच्यामध्ये प्लास्टरचा छटका मारून त्याच्यावरती हे कुंभाचे धागे पसरून त्याच्यावरती जर का एकाच तीन या प्रमाणात प्लास्टरचा माल जो आपण करतो तो करून जर का प्लास्टर केलं प्लास्टरला तडा जात नाही. म्हणजे नैसर्गिक धागे वापरून पाण्याची जमिनीखालची टाकी जी बांधता येते कमी खर्चामध्ये की ज्याचा खर्च ₹1 लिटर पण येत नाही अशा प्रकारची टाकी इथे बांधण्यात येणार आहे. आणि ह्याच प्रकारचे अन्य वेगवेगळे धागे जे आहेत ते तुम्हाला पुढे म्हणजे नारळाचा काथ्या आहे, केळीचे धागे आहेत, आंबाडीचे धागे आहेत, हे सगळे प्रकार तुम्हाला टाकी करता येईल आणि ते करावे असे हे आहे. इथे जी टाकी आहे ही 1400 लिटरची फेरोसिमेंटची टाकी आहे आणि ह्या टाकीकरता कुठल्याही प्रकारचं लोखंड लागलेलं नाही आहे. कारण 4 फूट डायमीटरची चिकन मेश वेळमेश हे केलेली जागा ती टाकी तिथेच उभी राहते आणि त्याला फक्त हा जो खालच्या बाजूला लावलेला आहे तो टॉक लावलेला आहे पाणी काढण्यासाठीचा आणि ह्याला फक्त जर का एकाच तीन या प्रमाणात प्लास्टर करून आपण हे केलं तर ही टाकी तयार झाली. काल जी आपण दुसरी बघितली होती तिथे ती होती 14 फूट डायमीटरची जवळजवळ 20,000 लिटरची टाकी होती. आता याच्याकरता चिकन मेश आणि वेळमेश आपल्याला 14 फूट लागली आणि ती 14 फुटाची 20,000 लिटरची टाकी आपण बांधली. त्याच्यासाठी 44 फुटाची चिकन मेश आणि वेळमेश लागली. म्हणजे जसजसा कपॅसिटी वाढत जाते त्याप्रमाणे लागणारं मटेरियल जे आहे तेही कमी प्रमाणात लागतं. याला स्टील काही लागलं नव्हतं, त्याला स्टील जवळजवळ 100 किलो लागलं. तरी देखील त्याचा आणि ह्याच्या खर्चामध्ये जर का आपण हे केले तर दोन्ही जवळजवळ ₹1.5-2 लिटरमध्येच पाणी साठवण्याची व्यवस्था होऊ शकते. आणि 1500 लिटर जर का पाणी एका कुटुंबाकडे जर का साठलेलं असेल तर निदान त्याला 3-4 दिवस पाणी बाहेरनं आणायला लागणार नाही. किंवा हे जर का आपण माळरानावरती अशी टाकी केली तर काजू आंब्या या प्रकारची जी झाडं सुरुवातीला आपण लावतो
निदान 5 झाडांना पुरेल एवढं पाणी याच्यामध्ये म्हणजे 2,000 रुपयामध्ये व्यवस्था होऊ शकते. आणि 1 किंवा 2 कडिया किंवा घरातली 2-3 माणसं 2 ते 2.5 गोणी सिमेंटमध्ये ही टाकी पुरी होऊ शकते. फेरोसिमेंटची टाकी बांधण्यात येत आहे. साधारणतः 15,000 लिटर या टाकीची कपॅसिटी आहे. वरती 5 मीटर बाय 2.5 मीटर आहे आणि खोली साधारणतः 1.5 मीटर आहे. अशी खोदाई करून त्याच्यावरती प्लास्टरचा माल छटका मारून त्याच्यावरती नंतर चिकन मेश आणि वेळमेश ठेवण्यात येईल. आणि चिकन मेश आणि वेळमेश ठेवून त्याच्यावरती प्लास्टर करण्यात येणार आहे. आपण याच्या आधी जी बघितली ती फायबरची टाकी बघितली. त्याच्यामध्ये नुसता खड्डा केला होता. खड्डा करून त्याच्यावरती छटका मारून त्याच्यावरती फायबर पसरलेलं होतं आणि याच्यामध्ये चिकन मेश आणि वेळमेश पसरलेली आहे. तर ह्या चिकन मेश आणि वेळमेश थोडी महाग असल्याकारणानं त्याच्यापेक्षा ह्याचा खर्च थोडा जास्ती आला. तरी देखील 1.5-2 रुपयामध्ये ही अशा प्रकारची टाकी तयार होते. काल आपण इथे जाळी उभी केलेली बघितली होती. त्याच्यावरती संध्याकाळी तिथे एकाच तीन या प्रमाणात सिमेंट आणि रेती घेऊन त्याचा माल काल संध्याकाळी चढवण्यात आला आणि आतल्या बाजूनी संपूर्ण याच्यावरती वेळमेश पसरून त्याच्यावरती खडी माल टाकण्यात आलेला आहे. आणि आज हे जे बाहेरनं चालू आहे त्याचं बाहेरनं प्लास्टर करून फिनिशिंग करण्यात येत आहे. आणि तसंच उद्या आतल्या बाजूने करून टाकी 20,000 लिटरची तयार करू शकतो.
फायबर आहेत ते फुगियाचे फायबर आहेत आणि मागे जर तुम्ही खड्डा बघितला मगाशी जो दाखवला होता त्याच्यामध्ये फायबर पसरणार आणि हे फायबर पसरून त्याच्यावरती एकाच 3 या प्रमाणात माल घेऊन त्यांनी त्याचं प्लास्टर केलं. पाणी साठवण्याची टाकी तयार झाली. आत्ता फायबर कमी असल्याकारणाने आपण छोटी टाकी इथे बांधण्यात आलेली आहे. पण अशा प्रकारची किती मोठी टाकी बांधण्यात पाणी साठवण्याची कमी खर्चाची बांधण्यात येऊ शकते. आता ही 1400 लिटरची जी टाकी आहे ती जवळजवळ पूर्णत्वास आलेली आहे. काल ज्याच्याविषयी आणि परवा आपण ज्याच्याविषयी माहिती सांगितली त्या माहितीच्या संदर्भामध्ये ही आता पूर्ण झाली आणि काल ही करताना आम्ही त्याचं किती बाबा कॉस्ट आली म्हणजे अगदी जोतं बनवण्यापासून ते पूर्ण करेस्तोपर्यंत जर काही हिशोब केला तर अंदाजाने 4 रुपये लिटरप्रमाणे 1400 लिटरची ही टाकी पूर्ण झालेली आहे. जसजसं ह्या टाकीची क्षमता वाढत जाईल त्याप्रमाणे ह्या टाकीची कॉस्टिंग आहे किंवा या लागणारे जे पैसे आहेत ते कमी कमी होत जातील आणि नंतर तुम्ही बघणारी जी 20,000 लिटरची टाकी आहे अंदाजाने 2.5 ते 3 रुपयामध्ये पुरी जाईल. ही जी टाकी आहे ही जमिनीखालची फेरोसिमेंटची टाकी आहे. तिचा क्षमता अंदाजे 15,000 लिटर आहे आणि काल आपण ही करताना बघितली होती. आज ही जवळजवळ टाकी पूर्ण होणार आहे आणि याचा खर्चच अंदाजे 2.25 रुपये लिटरप्रमाणे आलेला आहे. या प्रकारची टाकी बांधण्याकरता फेरोसिमेंटची चिकनमेश आणि वेलमेशच्या ऐवजी जरी आपण वनस्पतीजन्य धागे वापरले त्याच्याऐवजी आणि त्याच्यावरती जर का प्लास्टर केलं तर अशा प्रकारची टाकी तीही बांधता येईल आणि त्याचा खर्च मात्र याच्यापेक्षा बराच कमी आलेला आहे. सांगितल्याप्रमाणे ही जमिनीवरची फेरोसिमेंटची टाकी आहे. 14 फूट डायमीटर आहे आणि 4 फूट याची उंची आहे. अंदाजे 20,000 लिटरची टाकी पूर्णत्वास आता आलेली आहे आणि याचा खर्चही अंदाजे 3 रुपये लिटरप्रमाणे आहे. ही काल आपण जी बघितली वनस्पतीजन्य धागे कुंभिया वापरून केलेली टाकी आहे आणि ती पूर्ण झालेली आहे. अशा प्रकारची टाकी प्रथमच कोणी बांधली असेल बघायला. नाबार्ड, जिल्हा बँक आणि भगीरथ ग्राम विकास प्रतिष्ठान याच्या माध्यमातून हा अम्ब्रेला प्रोग्राम फॉर नॅचरल रिसोर्स मॅनेजमेंट असा प्रकल्प आपण करत आहोत. ज्याच्यामध्ये 3 वर्षामध्ये 1,500 फेरोसिमेंट पद्धतीचे बायोगॅस बांधले जातील. नंतर काही त्याच्यातल्या शेतकऱ्यांना दुधाळ जनावरांचं वाटप केलं जाईल, केळीची लागवड केली जाईल आणि ह्या सगळ्यातनं शेतकऱ्याची समृद्धी यावी अशी ह्या प्रकल्पाची संकल्पना आहे. निसर्गाचं शोषण न होता निसर्गाच्या दोहनातून गरिबी जाऊ शकते हे या प्रकल्पातून आपण दाखवणार आहोत.
फेरोसिमेंट पद्धतीने बायोगॅस बांधत असताना त्या तंत्रज्ञान शेतकऱ्याला अधिक चांगल्या प्रकारे अवगत व्हावं आणि जो गवंडी बायोगॅसचं बांधकाम करणार आहे त्याला आणखीन एखादं कामाचं स्वरूप जर समजलं तर म्हणून आपण 3 दिवस पिण्याच्या पाण्याच्या टाकीचं प्रशिक्षण आपण केलं होतं, ज्याच्यामध्ये 1,500 लिटरची आपण एक टाकी बांधलेली आहे, 18,000 लिटरची एक टाकी बांधली आहे आणि 15,000 लिटरची टाकी बांधलेली आहे. आणि हे फेरोसिमेंट तंत्रज्ञान आता गवंड्यांना उत्तम प्रकारे समजलेलं आहे. त्याच्यामुळे बायोगॅसचंही बांधकाम ते करतील आणि पाण्याच्या टाक्याही शेतकऱ्याला उपलब्ध करून देतील. आणि हे